वी नीड टू गेट टू नो इच अदर मोर नाव. शारीरिक दुरावा असून खूप जवळ असून कितीतरी एकमेकांबरोबर शेअर करायचंय आम्हाला. तेव्हा ते माझ्या कानात येऊन मला म्हणाले थँक्यू बेटा. तर मला असं वाटलं की मला जीवनातलं सगळ्यात मोठं पारितोषिक मिळालं, कारण त्यांनी त्या विजयाचं श्रेय मला दिलं. असे हे असा मी आणि भूषण, असे हे असा मी आणि भूषण. राजकारणामध्ये काहीच विनाकारण होत नाही, मग ती खुर्ची असो की कोणाला लागलेली मिरची असो. पण अर्थात 98.3 मिरचीच्या आजच्या या असे हे असा मी या शो मध्ये जे दोन्ही पाहुणे आहेत ते ना खुर्ची करता इथे आलेत, ना कोणाला मिरची लावण्याकरता इथे आलेले आहेत. ते आलेले आहेत फक्त आणि फक्त दिलखुलास गप्पा मारण्यासाठी. रेडिओ मिरचीच्या ह्या आजच्या शो मध्ये ज्याचं नाव आहे असे हे असा मी, दोन पाहुणे आज आपल्यासोबत आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्यासोबत आहेत पंकजाताई मुंडे, ज्या ग्रामविकास मंत्री आहे आणि महिला आणि बालकल्याण हा एक मोठा कार्यभार त्या सांभाळतात. आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर आहेत पूनमताई महाजन, मुंबईच्या लोकप्रिय खासदार. दोघींचंही खूप खूप स्वागत आहे. थँक्यू व्हेरी मच. पण मला एक पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की आता विधानसभा अगदी काही दिवसांवरती आली आहे, त्याला आपण पंचवार्षिक परीक्षा असं आपण त्याला म्हणू शकतो. तर आपल्या लहानपणी आपली जेव्हा परीक्षा असायची तेव्हा आपल्याला अभ्यासाला बसा अभ्यासाला बसा म्हणून रागवलं जायचं, तर तसं आता तुमच्या साठी कोणी करतंय का? हो ना, आमचे सिनियर्स करतात. पक्षामध्ये आमच्या एक यंत्रणा असते, त्यामुळे आम्हाला आमच्या स्वतःचा पेपर तर लिहावाच लागतो, पण राज्यातल्या अनेक लोकांचे पेपर पण आम्हाला तपासावे लागतात की ते बरोबर आहेत की नाही, पास झाले आहेत की नाही. तर खूप सालं ते बॅकग्राऊंड मधलं काम आता चालू आहे, आणि त्यामुळे असं चालू असतं त्या सिनियर्सचा आणि आमच्या दिल्लीच्या प्रभाऱ्यांचा वगैरे काय चालू आहे, तर असं अभ्यास करा वगैरे चालू असतं. सुरू आहे. आमचा पहिला सेगमेंट आहे आणि सेगमेंटचं नाव आहे असे हे असा मी, अर्थात आमचं टायटल जे आहे त्याच्यावरून. खरं असं होतं बऱ्याच वेळेस की आपली एक बाजू, आपली एक प्रतिमा सगळ्यांना माहीत असते. जसं आम्हाला माहिती आहे की तुम्ही दोघी पॉलिटिशियन आहात आणि त्याबद्दल आणखीन थोडीशी त्याच्या व्यतिरिक्त जुजबी माहिती आम्हाला आहे. पण या शोवरती आम्हाला तुमच्या पर्सनॅलिटीबद्दल थोडीशी वेगळी माहिती हवी आहे की राजकारणाव्यतिरिक्त आणखीन काय काय आहे जे तुम्हाला करायला आवडतं, तुमचे काय छंद आहेत? मी नेहमी म्हणते की एन्व्हायरमेंट अँड ॲनिमल इज माय पॅशन अँड पॉलिटिक्स इज माय प्रोफेशन, बिट ऑफ कंपल्शन ऑल्सो. पण पर्यावरण, प्राणी, पक्षी लहानपणापासून हळूहळू ते बघत गेलो. माझा भाऊ छोटी छोटी मांजरीची पिल्लं आणा लक्षात आणि सगळ्यांना जमवा त्यांना सांभाळा, कावळ्यामधून खाली पडला तर, त्यामुळे ते आमच्यात इंबाईब होत गेलं. आणि ते असं जोडत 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 मला माहीत नाही कधी मग ते काम वाढत गेलं. कधी मूड आला छंद नाही येतो माझा, कधीही राजकारणातून कधी जास्त प्रश्न निर्माण झाले की मी पहिल्यांदा उठून सकाळी 5 वाजता संजय गांधी नॅशनल पार्कला 2 तास जाऊन, मग नवीन कोणत्या झाडाच्या प्रजातीत. माझी एक वाईल्ड लाईफ गँग आहे आमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींची, 5-7 लोक आहोत, पण त्याच्यात मग राजकारण डिस्कस होत नाही. हे डिस्कस होतं की एन्व्हायरमेंट कसं असावं किंवा त्याच्यानंतर प्राणी पक्षी फुलं कसे असेल, फ्लोरा फॉनाचा अभ्यास कसा असावा, आणि समजा उद्या येणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये हाऊ डू वी कंबाईन एन्व्हायरमेंट अँड इन्फ्रास्ट्रक्चर टुगेदर. म्हणजे ऍक्टिव्हिस्ट सुद्धा एक्स्ट्रीमिस्ट असतात किंवा ब्युरोक्रेसी एक्स्ट्रीमिस्ट असते, कधी कुठे तो मिलन होत नाही. आणि एवढी वाढती लोकसंख्या आहे त्याच्यासाठी काय करू शकतो, तर भरपूर पॉलिसी पेपर. मी स्वतः अॅनिमल वेलफेअर बोर्डाची महाराष्ट्राची अध्यक्ष, खूप चांगलं काम चालू आहे. पायलट असल्यामुळे भरपूर तसेही छंद भरपूर आहेत. फ्लाईंग मध्ये कोणाला जायचं असेल तर वेगवेगळ्या सॉर्टी जायचे. आता बॉम्बे फ्लाईंग क्लब बंद झालाय, पण आधी आम्ही भरपूर जायचो, मित्र आहेत माझे तिकडे. तर असे वेगवेगळे छंद आहेत, म्हणजे त्या छंदाला केवढा वेळ मिळतो किंवा वाचण्यात पुढे जाण्यात. पण मला वाटतं पर्यावरण, पक्षी, ते आपल्याला आत्ता कळणार नाही, पण पुढे येणाऱ्या काळात जर एकमेकांशी आपण सांगड घालणार नाही तर आपल्यासाठी तेवढंच धोकादायक जेवढं आपण त्यांना धोका आहे ठरवलेलं आहे. तर असे भरपूर छंद पुढे येऊन जाणं महत्वाचं असतं. छंद बेसिकली असा जो आपल्याला रिलॅक्स करतो, जो आपल्याला आतून शांती देतो, आनंद देतो. तर मला वाचण्याचं फार आवड आहे. मी माझ्या अगदी लहान वयापासून खूप मोठे मोठे चरित्र वाचलेले आहेत, आणि मला म्हणजे मला फिक्शन नाही आवडत, मला रिअल गोष्टी आवडतात. म्हणजे अहिल्या देवी होळकर, शिवाजी महाराज हे आम्ही 5वी 6वीला असे वाचून काढलेले आहे, तर ते मला आवडतं. आणि आता त्याच्यावर आधारित काही बघायला नवीन छंद घडलाय मला मीडियाचा, की मी हिस्ट्री बघते नेटफ्लिक्स वगैरे, याचा मला खूप अटॅचमेंट झाली अमेझॉन प्राईम वगैरे,
तर मी रात्री गेल्यावर हिस्टॉरिक सिरियल्स बघते, म्हणजे मला जगाची हिस्ट्री आणि तिथलं आवडतं बघायला. त्यामुळे मला मला पास्ट मध्ये काय लाईफ लोक जगायचे हे बघायला खूप आवडतं. आणि मग त्यामुळे हिस्ट्रीशी टच असणं मला आवडतं, म्हणजे हिस्टॉरिक मोठे मोठे मॉन्युमेंट्स, मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आणि त्याच्याविषयी लोकांचं राहणीमान हे माझं बेसिक आवड आहे. दुसरं मी क्रिएटिव्ह माणूस आहे, म्हणजे मला बसल्या बसल्या मी मीटिंग मध्ये जरी बसले माझ्या हातात जर पेन दिला आणि कागद असेल तर मी तिथे एक स्केच काढूनच निघते. मी आय कीप स्केचिंग थिंग्स, तर तो एक माझा अनपॉलिश स्किल आहे. म्हणजे मला वेळ मिळाला भविष्यात तर मी त्याच्यामध्ये थोडस क्रिएटिव्ह काही शिकायचा इच्छा आहे. लिखाण मला आवडतं, मी लिहिते खूप, लिहिते माझे ब्लॉग्स मी जनरली स्वतः लिहिते. तर मला आयुष्यामध्ये पुढे लिहायचंय, तर मी जरा वेळ मिळाला तर स्क्रिप्ट रायटिंग वगैरे असं कुठेतरी जाऊन करणार आहे. मी क्रिएटिव्ह माणूस आहे, काही पण गोष्ट क्रिएट करायला आवडते. मी इव्हेंट मॅनेजमेंटची मास्टर आहे, म्हणजे माझ्या माझ्या लेवलला. मी आतापर्यंत मोठे मोठे इव्हेंट्स घेते आणि मी ते फार वेळ कमी वेळात आणि अत्यंत चांगले संपवते. म्हणजे आय रिअली लाईक टू ऑर्गनाइज इव्हेंट्स अँड आय लाईक टू पुल ॲज मच एज क्राऊड पॉसिबल. दॅट इज समथिंग आय एम व्हेरी गुड ॲट. सो हे माझे आवडीचे विषय आहेत. सो फिक्शन वाचत नसेल पण फिक्शन सगळं आयुष्यात बरोबर. हो, म्हणजे कधीतरी आलेला अडचणीचा काळ आणि अडचणीची गोष्ट मोठं टर्ब्युलन्सला इव्हेंट करणं जीवनामध्ये शक्य होऊ शकतं. तुम्ही आता नेटफ्लिक्स म्हणालात, मग सध्या काय बघताय? मी नेटफ्लिक्सवर सगळे जुने हिस्टॉरिक रेन, क्राऊन, वर्सायल, मी जगाची हिस्ट्री बघते. आय हॅव लाईक इटन देम अप, लाईक मी एका वेळी 6-7 एपिसोड बघते आणि खूप बोर झालं तर फ्रेंड्स बघते. माझा एक जरा वेगळा प्रश्न आहे. जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही पायलट आहात आणि ताई तुम्ही सांगितलं की तुम्ही MBA केले मार्केटिंगमध्ये, जर तुम्हाला पूनमताईंसाठी एखाद्या गोष्टीचं मार्केटिंग करायचं असेल तर ते कसलं कराल जे तुम्हाला खूप आवडेल? फार चांगला प्रश्न आहे. कॅमेरा. पूनम एक खूप चांगली मुलगी आहे. बरं. आणि ती जे तिच्यातला जो आतला पेशन्स आणि ऍब्झॉर्बन्स आहे तो फार कमी लोकांना माहिती आहे. तर मी तिच्या आतल्या स्वभावाचं मार्केटिंग करेन जे लोकांपर्यंत नाही पोहोचणार. क्या बात है. आणि मला खूप फायद्याचं आहे राजकारणात, प्रत्येकाने मला बाहेरून बघितलं आणि ही क्लिप आता मी सगळीकडे चालू व्हायरल करणार, माझ्या आतल्या स्वभावाचं मार्केटिंग होणार आहे. बरं, अपूर्ण ते मला सांगा की तुम्ही पायलट आहात, आपण असं इमॅजिन करूयात की तुमच्याकडे एक प्लेन आहे ज्या प्लेनमध्ये फुल पेट्रोल भरलेलं आहे जे संपणार नाही कधीच, आणि तुम्हाला पंकजाताईंना घेऊन कुठेतरी जायचं आहे, तर जगावर जगातलं कोणतं ठिकाण असेल जिथे पंकजाताई आणि पूनमताई जातील आणि पूनमताई स्वतः पायलट करणार, गप्पा मारणार बसू, जिथे आम्हाला कोणी ओळखणार नाही, हे महाजन मुंडे तिथे जाऊ, है ना? म्हणजे स्पेसिफिक एखादी कंट्री, एखादी प्लेस असं डोक्यात नाही येते. आता तुम्ही फार वेगळा प्रश्न विचारला. आम्ही दोघी कधी ट्रिप प्लॅन केली लक्षात एकदा केली होती, मुलं लहान असताना आधी हरवलं. हा, आम्ही दुबईला गेलो होतो, आम्ही मुलांना घेऊन आणि त्याचा मुलगा हरवला होता. बापरे. विल गो टू सम नाईस प्लेस अब्रॉड वेअर वी विल बी नॉट नोन, म्हणजे आम्ही ओळखणार नाही. वी नीड टू गेट टू नो इच अदर मोर नाऊ. 16-17 वर्षाची पूनम आणि पंकजा, त्याच्या नंतरच्या विसीतली आमच्या दोघांच्या वेगळ्या एक पडावत एकत्र असणाऱ्या आम्ही, नंतर राजकारणात वेगवेगळी कामं करून शारीरिक दुरावासून खूप जवळ असून कितीतरी एकमेकांबरोबर शेअर करायचंय आम्हाला आणि कितीतरी दोघी अशा गोष्टीतून गेल्या की तेव्हा आम्ही एकमेकींशी बोलू शकतो. मला वाटतं त्यामुळे आम्हाला एक ट्रिप हवी असेल, ती कुठेही असली तरी फक्त आम्ही दोघी असू. आपण पंकजाताई आणि पूनमताईंशी बोलतोय, मगाशी त्यांनी एक रेफरन्स दिला आठवणींचा. आता आमचं एक असा सेगमेंट आहे आणि ज्या सेगमेंटचं नाव आहे आठवणींचा प्रवास. मला तुम्हाला विचारायचं की आत्ता ह्या क्षणी तुमच्या दोघींच्या मनामध्ये अशी कुठली आठवण आहे आयुष्यामधली की एका क्षणात येते आणि असं वाटतं की अरे हे आत्ता काल घडलं, अशी कोणती आठवण आज सांगाल तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना? आमच्याकडे आठवणींचा भंडार भंडार आहे, पण त्यातली एक कोणती? एक का दोन का तीन? एक कोणती पूनमताई? मला वाटतं आम्हा दोघींना आमच्या आयुष्यातल्या त्या पुस्तकाचं एक पान आम्ही कधी ते पुढे घेऊ शकत नाही, कितीही आम्ही अचीव्ह केलं, दी एंड जरी आमचा आला. आमच्या दोघांच्या वडिलांचा आकस्मिक मृत्यू जो अपेक्षित नव्हता, मला वाटतं ते पान मी आणि पंकजा कधीही उलटवूच शकणार नाही. ती आठवण म्हणजे आता खट्टी मिठी म्हणण्याच्या जागी मला आठवणी भरपूर असतील आमच्या, पण दॅट वॉज द इम्पॅक्ट. जेवढं आयुष्य पलटून गेलं पण ते पान आम्ही पलटवू शकत नाही. अजूनही वाटतं की नाही, जसं लोकांमध्ये उभं राहिल्यावर गरडत यू आर स्टील अलोन बिकॉज यू आर डुईंग एव्हरीथिंग बाय युअर सेल्फ, तुम्ही स्वतः करता. आणि मला वाटतं ते पान ना पंकजा
पुढे करू शकते आणि आम्ही प्रयत्न करतो किंवा मी करू शकते. ही दुःखी आठवण झाली पण ती आठवण आमच्या आयुष्यासाठी आत्ताच झाली. माझे वडील जाऊन जवळजवळ 14 वर्ष होते, मामांचे 5 वर्ष, पण कुठेतरी जस्ट डझन लीव अस. म्हणजे अजून आम्ही नॉर्मलच नाही, तसे कुठेतरी अर्धवट राहते. आमच्या आयुष्यात खूप चांगल्या घटना घडल्या, पण ॲज पूनम राईटली सेड, आम्ही एका पानावर अडकलो आहे त्याच्या मागे जात नाही आता, कारण ते पान इतकं हेवी झालं आहे आमच्या लाईफवर की तिथे अडकलो आहे. म्हणजे बाबा असताना मामाचं जाणं हे बाबांनाही तेवढंच कठीण होतं, ते खूप त्यांच्या बाबतीत इमोशनल व्हायचे. आणि आता बाबा गेल्यानंतर माझ्या ते बरोबर आहे, त्याच्या मागे आमच्या खूप सुंदर आठवणीत आणि त्याच्यामध्ये आम्ही जायला आम्हाला संघर्षांनी आणि आमच्या जीवनातल्या चॅलेंजेसनी तेवढा वेळ नाही दिला, पण आमच्या खूप छान आठवणीत. म्हणजे पूनम 10वीला होती आणि मी 12वीला होते आणि ती बालमोहनमध्ये होती आणि मी तिला मी अग्रवाल क्लासेसला जायचे, तर आम्ही रोज सकाळी मी तिला पिकअप करायचे आणि मग तिथे जायचो, तिला सोडायचे शाळेत, मग मी माझा क्लास करायचे, मग परत तिला घ्यायचे, मग आम्ही त्या दादरच्या तिथे फ्रँकी खायचो आणि एक एनर्जी प्यायचो. हे आमचं रोजचं रुटीन होतं. आणि माझ्या मामांनी माझं नाव 10 आणि 12 ठेवलं होतं, ए 10-12 इकडे या, कारण 10वी 12वीत आहे आणि त्यामुळे आमचं नाव ठेवलं होतं. आणि आम्ही खूप मस्ती करायचो, आम्ही दोघी खूप चांगला मेकअप करतो. आमच्या घरात कुठला समारंभ असला की आम्ही दोघी सगळ्यांचा मेकअप करायचो. आता वाटणार नाही तुम्हाला, पण आम्ही तेव्हा चांगला मेकअप करायचो. आता छान आहे. पूनम खूप चांगली डान्सर आहे, सो आमच्या घरी काही कार्यक्रम असला तसा रंगारंग कार्यक्रम. मला आठवतं आता तुम्ही म्हटल्यावर, आता चांग मी मागे गेले, चांगल्या दिवसात गेले, थँक्स टू यू. माझं लग्न होतं, दुसऱ्या दिवशी बरात येणार होती आणि पूनम रात्री आली आणि तेव्हा आमचे दोघींचे प्रेम जेवढे तेवढे भांडणं पण होते. म्हणजे आजी म्हणायची एक मुलगा असतात ह्या दोघींचे लग्नच लावून टाकलं असतं, इतके आम्ही क्लोज होतो. तर आमचे भांडं झाले होते काहीतरी लग्नाच्या आधी, रुसाफुगी छोटीशी. मग ती माझ्या लग्नाला आली अँड देन वी अगेन हग इच अदर अँड अगेन गॉट बॅक. तर माझे बाकीचे कझिन म्हणायचे झालं या दोघी एकत्र आल्या, आता आपण विसरल्या. प्रीतमलाही वाईट वाटलं. तर ती आली आणि ती रात्री मधेच उठून शी स्टार्टेड मिमिकिंग ऑल द ऍक्टर्स आणि मग खूप तिने आम्हाला एंटरटेन केलं रात्री आणि आम्ही खूप हसलो. म्हणजे मला फार फायदा नाही, पण ती खूप छान, शी इज अ व्हेरी, शी लर्न भरतनाट्यम ऑल्सो, पण ती खूप छान ऍक्टिंग करत होती आणि आम्ही खूप हसत होतो. तर रात्री आम्ही रात्री पहाटे 6 वाजेपर्यंत जागलो, लग्न होतं माझं त्या दिवशी आणि असे डार्क सर्कल घेऊनच लग्नाला गेलो. तर वी रिअली हॅड सो मेनी गुड मेमरीज, बट ॲज ती म्हणाल्याप्रमाणे ते पान थांबले, एक पान थांबलेलं आहे तरी. म्हणजे थँक्स टू यू आम्ही मागे गेलो जरा. धन्यवाद. आजची काय परिस्थिती, म्हणजे कोण कोणाचं जास्त ऐक? पूनम माझं ऐकलं होतं, साडी घाल पण ती विसर. पूनम माझं जास्त ऐकते आणि 100% ऐकेन. आज ऐकते, आधी ऐकायचे, पण मी तिला फार काही सांगत नाही, पण ती ऐकते न सांगता. पण ते तिचा चांगला स्वभाव आहे की शी डजंट हॅव टू टेल. एक प्रत्येकाचं असतं ना, आणि त्यानुसार मोठ्या बहिणीचा ती खूप स्ट्रॉंग आहे ॲज अ ह्युमन बाहेर, पण जेव्हा आम्ही दोघी असतो तेव्हा मला कधीही तिने हे नाही जाणवून दिलं की ती माझ्यापेक्षा लहान बहीण नाही आहे. ती जेव्हा एक पॉईंट येतो जेव्हा शी हॅज टू शी विथड्रॉज. म्हणजे मी तशी पोलाईट बाय नेचर आहे आणि मला कोणाला प्रोटेक्शन पूनमचं फील झालंय नेहमी. ती माझ्या शेजारी राहायची, मी नेहमी एकत्र. माझं घर कोणी रागवायचंय, नोकरालाही रागवायचंय, पूनम ती मला खाली बोलवायची. मी अशी होते, इमॅजिन कोणी विश्वास नाही म्हणून ना. पंकजा आत्ताच्या ज्या आहेत आणि आमची पंकू, ज्यात आम्ही बिचारी मोठी असल्यामुळे टेकन फॉर ग्रँटेड भरपूर केलं. घरात भांडणं न होऊ देणं आणि सगळ्यांचे सुलह करणी आहे सगळं पंकजा त्यांच्या हातात होतं. आता ताई बोलता बोलता पंकू असं नाव तुमचा उल्लेख केला, तुमच्या नावाची पण स्टोरी आहे ना? माझं नाव म्हणजे 80च्या दशकामध्ये भाजप आणि जनता पार्टी पासून वेगळा होत असताना. बरं, माझा जन्म 1989 जुलैचा आहे. बरं, तर त्यावेळी जनरली चर्चेमध्ये कमळ हे चिन्ह जाणार होतं भाजपचं, पंकज. तर मग माझ्या बाबांनी मुलगा झाला तर पंकज, मुलगी झाली तर पंकज, ओके ठरलेलं होतं. तर ते माझा जन्म, माझा जन्म जवळपास आहे. मुलगा किंवा प्रीतम, ओके ते सेट होतं. ओके, आणि त्यामुळे तुमचं नाव पंकज ठेवलं गेलं. मी एका इंटरव्ह्यूत ऐकलं होतं, तुम्ही म्हणालात की जुनी पंकजा मुंडे साहेब गेले आणि हरवली. पंकजा आता मनापासून हसत नाही, पंकजा मनापासून गाणं म्हणत नाही, असं तुम्ही म्हणाला होतं. वाटतं त्या जुन्या पंकजाला परत आणता येईल? नाही, असं वाटत नाही मला. मला आणावं असंही वाटत नाही. पण मुंडे साहेब सगळ्यांकरताच सन्माननीय आहेत. ते साहेब गेले हा रोष नाही आहे, पण साहेब ज्या पद्धतीने गेले म्हणजे ते मला मान्य नाही अजून. पण तुम्हाला असं वाटतं की साहेबांना वरतून बघताना असं वाटेल की
माझ्या पंकजाने ते आयुष्य सगळं आनंदाचं जे पूर्वी वाईट वाटलंच पाहिजे, त्यांच्यामुळे आम्ही किती दुःख होते गेल्यामुळे, त्यांना थोडं वाईट वाटलंच पाहिजे की माझी मुलगी तशी राहिली नाही. खरं या नोटवरती काय बोलावं मला सुचत नाहीये. मगापासून मी प्रश्न विचारतोय, त्याची ते उत्तर देत आहेत, पण आमचं पुढचं सेगमेंट असं आहे ज्या सेगमेंटचं नाव आहे 1 2 3 रेडी का. लहानपणी तुम्हाला आठवतं आपण असं एकमेकाला विचारायचो. तर आता ह्या दोघींनाही मी सांगणार आहे, ताई तुम्ही पूनमताईंना 3 प्रश्न विचारायचे आहेत आणि तुम्हाला त्याची उत्तरं द्यायची आहेत. माझ्याकडे इथे 2 हे आहेत, हे तुम्ही बघू शकता, एक थम डाऊन आहे आणि एक थम्स अप आहे. सो मी तुमचा जज आहे इथे आणि मी ठरवणार की तुम्ही उत्तर बरोबर दिलंय की चूक दिलंय आणि मग तुम्ही ताईंना 3 प्रश्न विचारायचे. ओके, लेट मी गो ऑन लाईट नोट फर्स्ट. पूनम, तू स्वतःला कसं डिस्क्राइब करशील? ऑप्शन आहेत का? एबीसी नाही येते ना. तू मिरची आहेस का तू गुगुळ आहेस? गुळातली मिरची आहे मी. सर्वात बेस्ट गिफ्ट आतापर्यंत तुला प्रमोद मामांनी काय दिलेलं आहे? जेव्हा माझा मुलगा आद्य जन्मला होता तेव्हा बाबांनी त्याला सोन्याचा माईक दिला होता. सोन्याची चेन प्रत्येक आजी आजोबा देतात, एक पेंडंट देतात. क्या बात है. तो सोन्याचा माईक दिला होता पंकजा, त्यांना माहिती आहे. आणि तो माईक दिला होता, ते म्हटले होते की जसं मी बोलतोय मला माहिती आहे माझी मुलं हे पुढे घेऊन जातील की नाही वक्तृत्वातला हा वारसा, पण आद्यांनी तो घेऊन जावा. आता तो घेऊन जाईल ना जाईल महत्वाचं नाही ते, पण माईक देणं, सोन्याचा माईक, हे फारच वेगळं, म्हणजे कोणाच्या विचाराच्या पुढची गोष्ट. सो तिसरा प्रश्न. जीवनामध्ये माणसाला नेहमी वाटतं की आपलं काहीतरी राहून गेलंय, एखादी खंत असते, तशी काही खंत आहे का तुझ्या मनावर? अभ्यास पुढे जास्त करावा, किंवा मला नेहमी वाटायचं की अमेरिकेत जाऊन अंडर ग्रॅज्युएशन करावं, पोस्ट ग्रॅज्युएशन करावं, पब्लिक पॉलिसीमध्ये शिकावं, जो ज्याचा फायदा आताही झाला असता, पण फार लवकर लग्न झाल्यामुळे ते राहिलं. आणि ते अजूनही मला कुठे ना कुठे जाऊन खूप टोचतं, म्हणून मी प्रयत्न करते जास्त वाचावं. तिन्ही प्रश्नांकरता थम्सअप, प्रश्न न टाळता तिन्हींची उत्तरं बेस्ट दिली आहेत. आता बघूयात पूनम ताई पंकजा ताईंना काय विचारतायत. पंकू ताई म्हणून तुम्ही आम्ही सगळ्याची ताई आहात, पण मी लाईट नोट पेक्षा सुरुवात अशी करते जी पंकजा दुनिया को पता है लेकिन किसी और को पता नहीं. जिस दुनिया के सामने इतनी स्ट्रॉन्ग पंकजा खड़ी है उसके पीछे मैं इतना ही पूछना चाहती हूँ. तुम्ही ताईंना बघता हेलिकॉप्टरने उतरता है, इकडून जात आहेत, विमानातून उतरत आहेत, इतका प्रवास असतो लोकांपर्यंत पोहोचतात, पण एक प्रवास तो फार अवघड होता तुमच्या आयुष्याचा. तो प्रवास होता 3 जून 2014 मी कळल्यावर मुंबईला धावत आत्याकडे गेले आणि तू विमानात बसली, मुंबईतून दिल्लीत पोहोचाल. तो 2 तासाचा विमानाचा प्रवास हा कसा होता? म्हणजे मी इथून मुंबईवरनं दिल्लीला जाताना मला वाटतं माझ्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त आशावादी मी कुठे असेल तर त्या 2 तासात होते. मी तेवढी आशावादी जीवनात कधी नव्हते आणि नंतरही नाही राहू शकत, कारण मला असं सारखं वाटत होतं की मी लँड होईपर्यंत खूप चमत्कार होईल आणि सगळं बदलेल. कारण जेव्हा आम्ही विमानात बसतो तर आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की ते रिव्हाईव्ह करतायत बाबांना, पण आम्हाला कल्पना होती की बाबा आता नाहीत. पण मला असं, मी त्यांना सांगत होते फोनवर की रिव्हाईव्ह करा, रिव्हाईव्ह करा, पोस्टमार्टम करू नका, कारण आय वॉन्टेड टू सी हिम. मला असं भावना होती की आम्हाला आमच्या ओढीनी ते माणूस म्हणतो ना की जीवनात परत येत असतं अनेक वेळा अशा घटना घडतात, तर माझ्या जीवनातला सगळ्यात होपफुल, सगळ्यात जास्त मी आशावादी होते असा तो वेळ होता 2 तासाचा की खाली उतरेपर्यंत काहीतरी वेगळी बातमी ऐकायला मिळेल. कारण मोबाईल बंद होते, सगळे बघत नव्हते आणि त्या फर्स्ट क्लासमध्ये विमानाच्या सगळे लोक आमच्याकडे विचित्र नजरेने बघत होते. एअरहोस्टेसपासून ते सगळे देवर ट्राईंग टू बी ओवर, म्हणजे तसं कळलंच नव्हतं लोकांना. आम्ही बसेपर्यंत डिक्लेअर कधी झालं, बाहेर काय झालं आम्हाला माहीत नाही, पण त्यावेळी मी सगळ्यात जास्त देवासमोर नतमस्तक झाली असेल किंवा काहीही जुगार खेळायला तयार होतो असा तो वेळ होता. पूनम ताई दुसरा प्रश्न. एक बेस्ट फ्रेंड तू गमावलास, तुझा अजून एक बेस्ट फ्रेंड आहे, तो आम्हाला सगळ्यांचा बेस्ट फ्रेंड आहे, त्याचं नाव आहे आर्यमन. आर्यमन हा आमचा पहिला भाचा घरातला आणि आर्यमन हा पंकूचा माझा मुलगा. हो, आर्यमन नाव आहे त्याचं. आर्यमन हा पंकूचा एक प्रतिकृतीच आहे, तसाच स्वभाव चांगला, सगळ्यांची मिळणं मिसळणं.
जेव्हा आर्यमन जन्मला तेव्हा तू खूप चरण होती, जस्ट लग्न झालं होतं, आर्यमन जन्मला अभ्यास करायचा होता. तेव्हाची आर्यमनची आई आणि आत्ताची आर्यमनची आई हा फरक कसा बघितला जातो आणि आर्यमन तुझ्याकडे कसा बघतो? आर्यमन माझ्या आयुष्यातली क्युटेस्ट गोष्ट आहे. आणि प्रत्येक आईला आपला मुलगा क्यूट वाटतो आणि आवडतो, पण तो खरंच म्हणजे कोणत्याही आईला हवा असा मुलगा आहे. आणि हे माझ्या मुलाला सांगते, आर्यमन की तरह बनो. सगळेच म्हणतात त्या, तो खूप आवडीचा विषय आहे सगळ्यांचा आणि खूप लाडका आहे आमच्या घरातला. तर आत्ता मी गिल्टी आहे, आर्यमनला मी वेळ नाही देऊ शकले हे गिल्ट माझ्या मनामध्ये आहे. एक जेव्हा मी लहान होते तेव्हा मला तो झालेला आहे. आता मी मोठी झाले आणि आता तो माझा तरुण मुलगा आहे, 18 वर्षाचा चालू आहे. हो हो. आणि मी जेव्हा तो जन्मला तेव्हा मी खूप यंग होते, 22 वर्षाची होते. मला लवकर मोठं त्यांनी केलं आणि आता तो मला लहान करतो. तो खूप क्यूट आहे, कारण बऱ्याच वेळा तो मला लाईटन अप करतो. तो कधी कधी असे काहीतरी मोठे वाक्य फेकतो की त्याच्यामुळे मला असं वाटतं, अरे बापरे, आय हॅव समवन सम शोल्डर. आणि खरंच तो 6 फूट 2 इंच आहे, त्यामुळे शोल्डर आहेच आहे. तो बाबांची कॉपी आहे, थोडे 10-5% त्याच्या वडिलांची पण आहे. त्यांच्यासारखा छान आहे दिसायला आणि लाईव्हली आहे, फ्रेंड सर्कल आहे. पण मी जेव्हा लहान होते तेव्हा त्यांनी मला मोठं केलं, ना आता मी मोठी झाले तर तो कधी कधी मला लहान करतो. तिसरा प्रश्न असा आहे, राजकारणात उडी म्हणजे आपण लहानपणापासूनच राजकारण उड्या मारतोय इकडे तिकडे कोलांट्या एवढ्या चालू असतात, पण राजकारणात उडी जेव्हा साहेब असताना, मुंडे साहेब मामा असताना तू राजकारणात आली होतीस, अशी त्यावेळेस कोणती बाब होती जिथे अप्रिसिएशन इतकं जबरदस्त मिळालं आणि तुला खूप बरं वाटलं की दिस वॉज वॉट आय वॉन्टेड ऑलवेज बाबांसमोर किंवा बाबांकडून? मी राजकारणामध्ये आले तेव्हा एक अशी परिस्थिती होती, तेव्हा मला बाबांनी सांगितलं, जसं पूर्ण म्हणली, मी एकच गोष्ट खरंच माझ्या जीवनात आहे की मी माझ्या आज्ञाधारक मुलगी आहे. बाबांनी जे सांगितलं तेच मी नेहमी केलं. त्यांनी मला राजकारणात यायला सांगितलं, मी राजकारणात केलं. पण मला बेस्ट गोष्ट ॲडमायर केली जेव्हा 2014 बाबा लोकसभा जिंकले दुसऱ्यांदा, तेव्हा ते माझ्या कानात येऊन मला म्हणाले, थँक्यू बेटा. तर मला असं वाटलं की मला जीवनातलं सगळ्यात मोठं पारितोषिक मिळालं, कारण त्यांनी त्या विजयाचं श्रेय मला दिलं. कारण ते खूप एकटे होते तेव्हा, पक्षाच्या राजकारणामध्ये एक वेगळा पडाव होता, घरामध्ये फूट पडलेली होती आणि सगळं जग विरोधात आम्ही दोघं असे हातात हात घालून लढत होतो. आणि त्यांनी मला थँक्यू म्हणून जो मोठेपणा दिला, मला वाटतं तो जगातला सगळ्यात मोठा माझ्यासाठी अवॉर्ड आहे. थँक्यू बेटा. अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे? मला असं वाटतं की पूनमताईंनी विचारलेले तिन्ही जे प्रश्न आहेत ना, ते खूप इमोशनल होते आणि याही प्रश्नाकरता थम्स अप असंच म्हटलं पाहिजे. दोघींनाही थम्स अप मिळाले, एकही थम्स डाऊन मिळाला नाही. पंकजाताई, तुम्ही आता म्हणालात, बाबांचा उल्लेख केला, या देशाने एका प्रियसीसाठी प्रियकरांनी बांधलेलं स्मारक बघितलंय, पण या देशात एका मुलीने आपल्या वडिलांसाठी बांधलेलं स्मारक हे पहिल्यांदा तुमच्या रूपाने बघायला मिळालं. काय मुलीच्या भावना होत्या त्या स्मारकामागच्या? भावना या होत्या की बाबा म्हटलं जशा पद्धतीने गेले त्या मला अमान्य आहे. खूप लवकर ते क्षणात असे कापूर कसा जातो तसे ते गेले, त्यामुळे ते अस्वस्थता आणि ते अस्वीकार करण्याची भावना माझी एकट्याची नाख्या मोठ्या समुदायाची. आजही 5 वर्ष झाले लोक वाट बघतात की मुंडे साहेबांचं एखादी अजूनही अचलक कुठेतरी मीडियावर बघायला मिळेल. तर एखाद्या मुलीने आपल्या वडिलांवर कसा प्रेम करावा हे जर मी काही हिस्ट्री क्रिएट करू शकले तर मला वाटतं माझ्या जीवनातली सगळ्यात मोठी अचीवमेंट आहे. ते स्मारक पंकजाचं गोपीनाथ मुंडेंसाठी नाही आहे, प्रत्येक मुलीने आपल्या पद्धतीने एवढंच का म्हणा आपल्या वडिलांचं स्मारक केलेलं असतं, त्या सगळ्या स्मारकांचं ते प्रतीक. क्या बात है. असे हे असा मी आणि भूषण, असे हे असा मी आणि भूषण.